नमस्ते, मी शैलाज किचनमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण मखना बनवणार आहोत। मखना हे कमळाच्या बिया आहेत, तर खूप पौष्टिक असतात। आपण आता मायक्रोवेव्ह करणार आहोत, तर त्याच्यासाठी आपण 2 वाटी घेतले आहेत मखना, थोडीशी मिरी पावडर घेतली पाव चमचा आणि बटर घेतला 1 चमचा। आता आपण मायक्रोवेव्हमध्ये ठेवतो आहोत 3 मिनिटासाठी। मीडियम पॉवरवर ठेवलं आहे आणि 3 मिनिटासाठी आपण ठेवलं आहे। 3 मिनिटं झाली आहेत। आता आपण गरम असतानाच आपल्याला बटर टाकायचं आहे। तुम्हाला किती कमी जास्त लागेल त्याप्रमाणे तुम्ही टाका आणि पाव चमचा मिरी पावडर व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया। गरमच आहे, पटकन मिक्स होईल। आपले मखना तयार झाले आहेत। आता आपण असेच पॅनमध्ये पण कसे करायचे ते मी दाखवते। पॅन ठेवलं आहे गॅसवर। आता आपण मखना पॅनमध्ये करून घेऊया। गॅसची फ्लेम स्लो ठेवली आहे। 2-3 मिनिटासाठीच आपल्याला परतवायचे आहेत। छान सुगंध यायला लागला की गॅस आपल्याला बंद करायचा आहे। सतत परतवायचं, नाहीतर मग खाली करते। मीडियम ठेवली आहे गॅसची फ्लेम। सुगंध यायला लागला की गॅस बंद करूया। आता आपण गॅस बंद करूया। आता कसे ओळखायचे हे तयार झाले ते थोडंसं ना असं ह्याच्यावर आपल्याला असे ब्लॅक स्पॉट दिसले की आपण गॅस बंद करायचा आहे आणि छान सुगंध पण येतो। 4 ते 5 मिनिटं लागतात पॅनमध्ये करायला। आता आपण गरम असतानाच बाउलमध्ये काढून घ्यायचे। खूप पौष्टिक असतात हा, तुम्ही खायला सुरुवात करा। अर्धा चमचा बटर, पाव चमचा मिरी पावडर। तुम्हाला जर जास्त आवडत असेल तिखट तर थोडी जास्त टाकलात तरी चालेल। बटर आपण टाकले, मिरी पावडर टाकली। आता छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं चमच्याने। बघा, अशा पद्धतीने केलं ना तर ते व्यवस्थित मिक्स होतं, म्हणजे बटर पण खाली राहत नाही, व्यवस्थित मखनाला चिकटतं आपलं मिरी पावडर आणि बटर। आता या मखनामध्ये मी मिरी पावडर टाकली ना, तुम्हाला चाट मसाला आवडत असेल किंवा पावभाजी मसाला किंवा अजून कोणता मसाला तुमच्याकडे असेल आणि तो तुम्ही टाकू शकता त्याच्यामध्ये। आपले पॅनमधले मखना तयार आहे। माझी ही मखनाची रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका। पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत। थँक्यू। हे बघा, पॅनमध्ये पण किती छान कुरकुरीत होतात। हे बघा, तुम्ही पण ट्राय करा।